अर्थव्यवस्थेचा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस 3 P's फार इम्पॉर्टंट असतात. तर 3 P's म्हणजे काय? तर परचेस पॉवर अँड पॅरिटी. पर्चेसिंग पॉवर आपण कशी बघू शकतो? तर अर्थव्यवस्थेमध्ये आपण जेव्हा खरेदी करतो, विक्री करतो, ह्या जेव्हा चलन मार्केटमध्ये फिरतं ह्याला आपण P's असं म्हणतो. तर आता आपण सातारचं जर उदाहरण घेतलं तर सातारमध्ये एक ठराविक लेवलचा इन्कम आहे आणि त्याचा खर्च करण्याचा जो प्रमाण आहे तर तो एक लिमिटेड स्रोत आहे आपल्याकडे. कंपॅरिझन आपण जेव्हा बाकीच्या शहरांमध्ये करतो तर तिथं आपल्याला चलन फिरताना फार जास्त दिसतं कम्पेअर्ड टू सातारा. मग आपण आपला जर इन्कम सोर्स ऑफ इन्कम जो आहे हा प्रायमरी एक ठेवून सेकंड इन्कम ऑफ सोर्स जर वाढवला तर निश्चित आपण अर्थव्यवस्थेमध्ये एक चांगला रोल महत्त्वाचा प्ले करू शकतो. आणि दुसरी गोष्ट आपली जी लाईफस्टाईल आहे ती आपण अपग्रेड करू शकतो.